आपटेवाडी येथील श्रीमती प्रमिला भिकाजी पाष्टे यांच्या घरावर चिंचेचं झाड पडून मोठं नुकसान झालंय। सुदैवानं यातून मायलेकी बचावले। हा प्रकार सोमवारी मध्यरात्री घडला। उपजिल्हा रुग्णालयातील अपघात विभागाकडील शेड सेजल संदीप कोटकर यांनी स्वखर्चाने उभारून दिली। या शेड उभारणीसाठी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सुजय सावंत व संदीप सावंत यांनी मदत केली। मळगाव रेल्वे स्थानक येथील सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचे भूमिपूजन या कोनशिलेला येत्या 27 जून रोजी तब्बल 10 वर्ष पूर्ण होत आहेत। मात्र या 10 वर्षात हे टर्मिनस काही सावंतवाडीकरांना दिसलं नाही। दोडामार्ग वीजघर तिलारी रस्त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागानं झटकल्याचं पाहायला मिळत आहे। धुळंबे परिसरात गेल्या काही दिवसांपासून हत्तींचा वावर वाढला असून यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती आर्थिक नुकसान झालं आहे। वज्रे येथील तीव्र वळणावरती 2 मालवाहू वाहनांना एकापाठोपाठ अपघात झाल्याची घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली। हे वळण अपघात प्रवण ठिकाण बनलं असून मागील 15 दिवसांमध्ये ते तब्बल 7 वाहनांना अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। आमदार निलेश राणे यांच्या प्रयत्नातून दशावतार लोककलेला राजाश्रय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं दत्ता सामंत यांनी सांगितलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंगळवारी ख्रिश्चन बांधवांचा संजाव सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला। वायरी भूतनाथ चिंदर आचरा ग्रामपंचायतला कायमस्वरूपी ग्रामाधिकारी मिळावा अशी मागणी काँग्रेसने केली आहे। अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्य पूर्वेतील संघर्ष संपल्याची घोषणा केली। मात्र इस्रायल आणि इराणनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानं ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केली आहे। वाशिम जिल्ह्यात एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे। आरोपीने मुलीला मिठी मारून तिच्यासोबत पळून येण्यास सांगितलं, अन्यथा बदनामी करण्याची धमकी दिली। या त्रासाला कंटाळून मुलीनं टोकाचा निर्णय घेतला। अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील तलाठी आणि पुणे जिल्ह्यातील एका महाविद्यालयीन युवतीचा मृतदेह जुन्नर तालुक्यातील दुर्गावाडी येथे कोकणकडा परिसरात सुमारे 1200 फूट खोल दरीत आढळल्यानं खळबळ उडाली आहे। प्राथमिक तपासात दोघांनी एकत्र आत्महत्या केल्याचं समोर आलं आहे। साटेली भेडशी वरचा बाजारपेठ येथे घरावरती झाड पडून मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे। शेतकऱ्यांचा सर्वाधिक विरोध असणारा शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प महामंडळामार्फत राबवला जाणार आहे। प्रकल्पाच्या आखणीस तसंच भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीस राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे। महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं केलं आहे। काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात मोठ्या प्रमाणात फेरफार झाल्याचा आरोप केला आहे। बेळगाव जिल्ह्यातील मुळलगीत एक धक्कादायक प्रसंग समोर आलाय। अडवी सिद्धेश्वर मठातील स्वामीजी एका महिलेसोबत आढळले, यामुळे संतप्त गावकऱ्यांनी स्वामीजींना मठातून हाकललं आहे। नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील किर्डेगावमध्ये एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे। गावातील एका 30 वर्षीय तरुण शेतकऱ्यानं कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे। देशातील 5 विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत विरोधकांनी मुसंडी मारली असून 4 जागा जिंकल्या। आपने पंजाब आणि गुजरातमध्ये विजय मिळवून भाजपला धक्का दिला, तर काँग्रेसने केरळमध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे। शिवडाव मांगरवाडी येथील श्री गणेश श्रीधर जाधव यांचं बंद घर अज्ञात चोरट्यानं फोडलं। चोरट्याने 6,200 रुपयांचा मुद्देमाल चोरला। ही घटना सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास उघडकीस झाली। अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्याजवळ भीषण अपघात झाला। बाबुळगाव येथे ट्रक आणि ऑटोच्या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू झाला। काही प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत। जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केलं होतं। दिवा परिसरातील 17 बेकायदा इमारतींवरती उच्च न्यायालयानं कठोर भूमिका घेतल्यानंतर ठाणे महापालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम तीव्र केली आहे। खान कंपाऊंडमध्ये कारवाईला स्थानिकांकडून विरोध झाला, परंतु पोलीस बंदोबस्तात 13 इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या। बालकांवरील अत्याचार वाढल्यानं शालेय शिक्षण विभागाने इयत्ता 1ली ते 5वीच्या पाठ्यपुस्तकात चाइल्ड लाईनचा हेल्पलाईन क्रमांक समाविष्ट केला आहे। या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना थेट समुपदेशकांशी बोलता येणार आहे। इराण आणि इस्रायलमध्ये युद्धबंदीच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेनंतर शेअर बाजारानं जोरदार सुरुवात केली आहे। आशियाई तसंच अमेरिकन शेअर मार्केटमधील तेजीचा मागोवा घेत मंगळवारी भारतीय शेअर बाजारात तेजीच्या स्पीडनं मोठी उसळी घेतली आहे। भारतीय स्टेट बँक लासलगाव शाखा आणि SBI जनरल इन्शुरन्स कंपनीच्या निष्काळजी आणि मनमानी कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते मनोहर बोचरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी सोमवारपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे। बँकेने आरोग्य विम्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे।
लंडनहून मुंबईकडे जात असलेल्या एअर इंडियाच्या विमानात काही प्रवाशांना चक्कर आणि मळमळ झाल्याची घटना घडली। या विमानात 5 प्रवासी आणि 2 क्रू मेंबर त्रस्त झाले।